दोडकी काही मुडकी ही शेती भारी बरी लागणार ना तवशी केली तवशी दोडकी नको तवशी मला एक दोडकी काढलेली मरे कोणी काल काढली असतली काल असते कपडे होत मरे वाळत घातले असतील कोणतरी ती बोल तवशी होई काढी आणि जाऊ दे. हायडा नको होई तू हे बघा पोलीस टाका ये तू हडी ये ही बिला आपण असं का बघा बघा अरे ये लवकर रे कोण नाही ये हायडा नको तू ये बघा हायडा नको रे माझ्या औषध काळात ना घबरा 2 दिवस जेव घालूची नाही माका तरी तू घे नको माझ्याकडे जेऊ घे आघाडी मोठे काढले बरं लागतं रे ए मेला काय रे तवशीच्या पड्या दिल्यात मला नक्की ही दोडक्याची अरे तवशी खाली आहेत हा मग चल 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 जाऊया ए थांब थांब काय रे अरे पड्यात कोणतरी असा मरे गंमत करूया. गंमत कर अरे बघल्या तू बघल्या तू कोण दिला तो मीच तो अरे काय करतोय तवशी काढतोय अरे तू उशी काढता अरे धर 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 काय सांगतो तोशी काढते म्हणा मला दुसरीच्या पडल्यात असतो आम्ही इसारलं चाललोय का मेला पळ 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 अरे खाई गेलो
अरे तो काय करतोय चल पाणी वळता पाणी माका पाणी होया जाम जाम लागले. अरे खय पाणी गावतं रे अरे बाजू गावताना होय काय बसले का खय गेलो असतो थँक्यू बाकी बरं झाला गावलोय तो इथे मेले कुत्र्यासारखी पाठी लागली मरे नाही सर का सोनन इथे येतच परत आता शी, आता काय करूया याकी हा तुम्ही दोन पोरगे दिसले हा दिसले खडे गेले हडे गेले नक्की खडे गेले हडे चल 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 काकी वत पाणी गावात हा घेतले घरी का कळशी खया आमची जाऊ बोला विसर बोळ आहेत कळशी लावा ना जाम ताण लागली जे धावन धावन पाणी दिवाय अरे बघ ते निरंजन खय असत काय गेलो अरे भूत अरे मी निरंजन रे, अरे मी निरंजन, अरे मी निरंजन. ए, काय गेले अरे मला माहित नाही रे अरे बाबा थोडे गेले असते रे. ए, ठीक. चल चल दोघ जण हडे गेलेले तुका दिसलेले हू काय बोल काय ता खडे गेले खडे नक्की खडे गेले अरे बोल काय तरी तुका माहिती ना मग काय सांगू जा अरे ह्या काय केलं माय जॅन माझ्याकडे प्लॅन असा काय रे
इथं बघ काय काय रे जाऊ हो ही ही संध्याकाळ संध्याकाळ कशी बस संध्याकाळ ही संध्याकाळ तर काय आता अरे पळाले बरे चल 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 ए थांब थांब काय रे आम्ही काय खाऊया आता अरे तवशाही पिशी मिळायचं ना दा होय मरे चल मरा खेळा धावा चल चल काढ उतरली तवशी नाहीतर आम्ही काय चोरुकत गेलो हो. होय, लवकर चल ते सामान वाटे करून टाकचं हा सामान वाटा काढूया बरोबर दमाक झाला जाम मेलेलू काय रे ह्या बघ काय हे मेले हेच औषधाचे बाटले झो बाईकला का अरे होय झाडाक घालतात मरे रे माई झॅनू माका मारल्या बाईक थँक्यू काकी कळशी काय ते का आमचे जाऊ महिन्याला विसर म्हणा कशा घातल्या तुम्ही कशा घातल्या बस काना घालो काना घालो ओके जाम बरा पाणी आणलेला मरा मरा कशी लावा ना काही का बोलतात तुम्ही लावा ना कशी ती अरे माका मारले थांब रे दाखवते लोळाव नका बघता का अरे मी जागेला हे उलटे धरले नाही ती बघ तू उलटी पकडली पुढं नाही हे बघ हे पकडले चल नाही तुला माहिती तुका विचारले अरे ही अडीच तो पण